तुम्ही आमच्याबरोबर बोलणार तरी कसं, त्यामुळे जरा विचारपूस करावी लागते हो. बापाच्या जीवावर जगणारी खूप मुलं असतात. स्वतः काहीतरी काम करा फिरण्यापेक्षा. ना पासवर्ड काही असल्याशिवाय ना कोणी पासवर्ड नाही ठेवत मोबाईलला. माझ विसरला असेल पण मी नाही त्याला विसरू शकत कधीच, माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत. आता मी काय सांगतोय ते नीट व्यवस्थित ऐकायचं, काय कळलं?